हॅलो, माझं नाव किशोर व्यंकट आहे. मी 8-10 वर्षापासून माझे सगळे केस गेले होते, टक्कल पडलं होतं पूर्ण. तर माझ्या एका मित्राने मला सांगितलं की हेअर अँड शेपमध्ये जा, तिकडे तुला चांगले जे काही रिझल्ट्स यायला पाहिजे तसंही मिळतील. आणि मग मी प्रणील मोरे सर यांना भेटलो. त्यांना माझं जे काय होतं बाळण्याचा विषयी बोललो. मग त्यांनी माझ्यावर ट्रीटमेंट केली आणि आता बघा तुम्ही माझा रिझल्ट कसा आहे. मी तर सांगतो माझ्या मित्रांना आणि बरेच जे काही आहेत त्यांनी इथे आपलं म्हणजे मी माझं रेकमेंडेशन देतो की तुम्ही हेअर अँड शेपला जरूर व्हिजिट करा आणि जे काय तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते सरांना भेटून तुम्ही योग्य रीतीने करून घ्या. थँक्यू.